Then next one is a blood clotting and coagulation of the blood. Now in this what happen, क्लॉटिंग म्हणजे क्लॉट होणे, जिथे जखम भरून निघणे त्याला ब्लड क्लॉटिंग म्हणतात. किंवा दुसरा एक शब्द आहे त्याला कोॲग्युलेशन. कोॲग्युलेशन म्हणजे घट होणे, जसं दुधाचं दही होते इट्स अ कोॲग्युलेशन ऑफ मिल्क, तसं तो ब्लड कोॲग्युलेट होणे, घट्ट होणे तिथं आणि नंतर ते ड्राय होणे इट्स अ ब्लड क्लॉटिंग किंवा त्याला कोॲग्युलेशन ऑफ द ब्लड म्हणतात. हे जिथं जखम झाली तिथे होतं. हे जर झालं नसतं तर एखादी स्मॉल डॅमेज सुद्धा हा हार्मफुल होऊ शकत होता. देन आता व्हॉट इज बाय कोॲग्युलेशन ऑफ ब्लड ऑर क्लॉटिंग ऑफ ब्लड, म्हणजे काय, प्रोसेस ऑफ कन्व्हर्टिंग द लिक्विड ब्लड इन टू द सॉलिड फॉर्म. लिक्विड ब्लडला सॉलिड फॉर्ममध्ये कन्व्हर्ट करणे त्याला म्हणतो आपण कोॲग्युलेशन ऑफ ब्लड. ठीक आहे. कोॲग्युलेशन ऑफ ब्लड म्हणजे लिक्विड ब्लडला जेव्हा ब्लड बाहेर येते जखमेतून तेव्हा थोड्या वेळाने पाहतो आपण ती जखम भरल्या जाते आणि नंतर जेव्हा एक कवरिंग, हार्ड कवरिंग बनते, आपण दुसऱ्या दिवशी जेव्हा पाहतो दॅट्स द क्लॉटिंग, कोॲग्युलेशन. आता हे दोन प्रकारे आहे त्यामध्ये, एक इंट्रिन्सिक प्रोसेस आणि एक्सट्रिन्सिक प्रोसेस, दोन प्रोसेस आहे त्यामध्ये. आता यामध्ये काय इंट्रिन्सिक प्रोसेस म्हणजे काय, की जसं कॉन्टॅक्ट ऑफ ब्लड विथ दिस एनी फॉरेन सबस्टन्स, समजा इंट्रिन्सिक पाथवे जे असतं, जसं डॅमेजिंग ऑफ दी ब्लड व्हेसल्स, राईट साईडला दिसते आपल्याला इंट्रिन्सिक पाथवे, जे आतमध्ये एखादी जखम झाली आहे, ब्लड व्हेसल डॅमेज झाली, रप्चर झाली, ब्लड कुठेही टिश्यूमध्ये, टिश्यू फ्लुइडमध्ये, आणि टिश्यूला डॅमेज करू शकतो बाहेर आलेलं ब्लड, तशा वेळेस त्याला रिपेअर करणं फार महत्त्वाचं आहे. ठीक आहे. हा एक पहिला जो इंट्रिन्सिक पाथवे. एक्सट्रिन्सिक म्हणजे डॅमेज टिश्यू, बाहेरचे जे टिश्यू डॅमेज होतात, टिश्यू डॅमेज झाले त्यासोबत ब्लड व्हेसल, ब्लड कॅपिलरी सुद्धा डॅमेज होतात, स्किन वगैरे जे असतात है ना. जसं मसलमध्ये ताण पडल्यानंतर मसल आतमध्ये काही मसलचे थ्रेड्स तुटल्या जातात किंवा ते मसल फायबर तुटल्या जातात, त्यासोबत ब्लड व्हेसल सुद्धा तुटल्या जातात, इंटरनल डॅमेज, तो इंट्रिन्सिक प्रोसेस. एक्सट्रिन्सिक म्हणजे बाहेरून जो स्किन रप्चर झाली, कापल्या गेली, दॅट्स अ एक्सट्रिन्सिक प्रोसेस, डॅमेजिंग ऑफ द एक्सटर्नल स्किन अलॉंग विथ द ब्लड व्हेसल्स. नंतर त्याचं डॅमेज, जे आपली जखम भरून निघते ती एक्सट्रिन्सिक प्रोसेस आहे. या दोन आहेत ते इंट्रिन्सिक अँड एक्सट्रिन्सिक, असे दोन प्रोसेसनं आपण कोॲग्युलेशन होत असते. इच इंटरॅक्ट, बोथ आर इंटरॅक्ट विथ द क्लॉटिंग फॅक्टर बाय स्टेप वाईज मॅनर. त्याला म्हणतो आपण कॅस्कॅड मेकॅनिझम. कॅस्कॅड मेकॅनिझम म्हणजे एक स्टेप बाय स्टेप, स्टेप बाय स्टेप त्यामध्ये कन्व्हर्टिंग लिक्विड ब्लड इन टू द सॉलिड फॉर्म, त्याला आपण म्हणतो क्लॉटिंग, ब्लड क्लॉटिंग. ठीक आहे. देन त्यामध्ये दोन प्रोसेस पाहिला आपण, इंट्रिन्सिक प्रोसेस अँड एक्सट्रिन्सिक प्रोसेस. इंट्रिन्सिक म्हणजे आतमध्ये ब्लड व्हेसल डॅमेज झाल्या बॉडीमध्ये, त्याचे रिपेअरिंग होणे, इंट्रिन्सिक प्रोसेस. आणि एक्सट्रिन्सिक म्हणजे बाहेरचं जे स्किन डॅमेज झाली, स्किनमधल्या ब्लड व्हेसल डॅमेज झाल्या, दॅट्स एक्सट्रिन्सिक प्रोसेस. आता एकदम आतमध्ये जे होतात, जसे आता आर्टरीज आपल्या असतात, आपल्या आर्टरीज ह्या डीप असतात बॉडीमध्ये, इनसाईड असतात. आणि व्हेन जे आहेत, व्हेन म्हणजे आपल्या नसा दिसतात, आपल्या हातावरच्या जे ग्रीन कलर नस दिसते, हे झाल्या व्हेन्स. हे व्हेन्स डॅमेज होणे, या दोन्हीमध्ये फरक आहे थोडासा, कारण प्रेशर जास्त आर्टरीजमध्ये असते, व्हेन्समध्ये प्रेशर हे कमी असते. त्यामुळं हा थोडा त्यामध्ये दोन्हीमध्ये डिफरन्स राहत होतो. एक्सट्रिन्सिक आहे इंट्रिन्सिक प्रोसेस, दोन दिले. इट स्टेप वाईज मॅनर म्हणजे कॅस्कॅड मॅनर या पद्धतीने होतात. कॅस्कॅड म्हणजे एक स्टेप बाय स्टेप होत असते, पहिला दुसऱ्याला मदत करते, दुसरी स्टेप, नंतर तिसरी, चौथी स्टेप, याचं कॅस्कॅड मेकॅनिझम. देन आता हे क्लॉटिंग होण्यासाठी जवळपास 12 क्लॉटिंग फॅक्टर लागतात. 12, तसे ॲक्च्युली 13 आहेत, पण हा 6 फॅक्टर हा काम करत नाही, ॲक्टिव्ह नसतो, इट इज नॉन ॲक्टिव्ह. देर अबाउट 12 फॅक्टर इज रिस्पॉन्सिबल फॉर द क्लॉटिंग. बरेचसे त्यामध्ये थ्रोम्बिन, थ्रोम्बोप्लास्टिन, फायब्रोजिन्स, कॅल्शियम आयन्स, असे बरेचसे जे असतात, नियर अबाउट 13 फॅक्टर जे असतात क्लॉटिंगसाठी. पण आपल्याला तेवढे पूर्ण फॅक्टरने इथं दिलेलं नाही, फक्त कशाप्रकारे शॉर्टमध्ये दिलेला आहे तो, की क्लॉटिंग कशाप्रकारे होते. नाव दिस इंटरॅक्शन ऑफ दिस फॅक्टर इन कॅस्कॅड मॅनर म्हणजे एका सिक्वेन्स पद्धतीनं होत असते. ठीक आहे. लेट्स टू दी फॉर्मेशन ऑफ द थ्रोम्बस. थ्रोम्बस आहे ना, थ्रोम्बस फॉर्मेशन म्हणजे क्लॉट फॉर्मेशन होते. जसं एखादी नाली आहे, वाहत आहे, नालीनं पाणी वाहत असले की काय होते, कचरा पूर्ण जमा होऊन एका क्लॉट होते, बंद होतो. बंद झाल्यानंतर त्याच्यातून पूर्ण पाणी वाहणं बंद होते, पॅक होते, त्याला म्हणतो आपण ते
क्लॉट होते, तसे त्याला थ्रोम्बस फॉर्मेशन होते. जिथं जखम झाली, जखमेच्या ठिकाणी ह्या पूर्ण सेल एक नेटवर्क तयार करून, फायब्रिन तयार करून हे क्लॉट करतात आणि तिथं ब्लड बाहेर जाण्यापासून त्याला प्रिव्हेंट करतात. त्या प्रकारे होत असते. आता याच्यामध्ये जसं आपण पाहतो की दोन्ही पाथवे ॲट अ टाइम पाहतात. एक्सट्रिन्सिक पाथवे दिसते आपल्याला, इंट्रिन्सिक पाथवे दिसते. एक्सट्रिन्सिक पाथवे तुम्हाला सांगितलं की डॅमेज ऑफ टिश्यू आउटसाइड द फेसल्स, है ना. फेसल्सच्या बाहेर टिश्यू काही डॅमेज झाले, टिश्यू आउटसाइड द फेसल्स, है ना. टिश्यू डॅमेज झाल्यानंतर काय होईल की त्या टिश्यूमधून एक थ्रोम्बोप्लास्टिन रिलीज होते. थ्रोम्बोप्लास्टिन हा एक क्लॉटिंग फॅक्टर्स आहे. थ्रोम्बोप्लास्टिन हा क्लॉटिंग फॅक्टर आहे, प्रोटीन्स आहे. थ्रोम्बोप्लास्टिन कशामधून रिलीज झाला? टिश्यूमधून, ठीक आहे. देन इट हेल्प इन द फॉर्मेशन ऑफ एन्झाईम प्रोथ्रोम्बिनेज. थ्रोम्बोप्लास्टिन काय करते? प्रोथ्रोम्बिनेज फॉर्मेशनसाठी देते. आता इथे दिलेलं नाही, इनॅक्टिव्ह फॅक्टर एक्स दिला आहे, ॲक्टिव्ह फॅक्टर एक्स दिला आहे, ठीक आहे. म्हणजे इथं काय झालं, तो सरळ थ्रोम्बोप्लास्टिन है ना, हा ॲक्टिवेट करतो प्रोथ्रोम्बिनेज. दस दिस एन्झाईम्स प्रोथ्रोम्बिनेज आता कोण केलं? थ्रोम्बोप्लास्टिननं ॲक्टिव्ह म्हणजे फॉर्मेशन, प्रोथ्रोम्बिनेज एन्झाईम्सला फॉर्मेशन करण्यासाठी मदत करतो थ्रोम्बोप्लास्टिन, ठीक आहे. प्रोथ्रोम्बिनेज नंतर हा प्रोथ्रोम्बिनेज समजा इथं ॲक्टिव्ह होतो इंटू थ्रोम्बिन. आता हे इथे झाला प्रोथ्रोम्बिनेज. सपोज दिस ॲक्टिवेटेड फॅक्टर इज प्रोथ्रोम्बिनेज, है ना. थ्रोम्बोप्लास्टिननं काय केलं? इनॅक्टिव्हला ॲक्टिव्ह केलं, म्हणजे इथं काय झालं? प्रोथ्रोम्बिनेज एन्झाईम्स फॉर्मेशन केलं. हे पुस्तकात असं दिलं आहे ओळखायचं आपल्याला, प्रोथ्रोम्बिनेज फॅक्टर इथं ॲक्टिव्ह केला, म्हणजे प्रोथ्रोम्बिनेज एन्झाईम्स, एज म्हणजे एन्झाईम्स इथं आहे, एन्झाईमची ॲक्शन झाली. नंतर आता आपल्या ब्लडमध्ये आणखी एक फॅक्टर आहे प्रोथ्रोम्बिन. प्रोथ्रोम्बिन आणि प्रोथ्रोम्बिनेजमध्ये फरक आहे. प्रोथ्रोम्बिनेज इज अ एन्झाईम्स आणि प्रोथ्रोम्बिन इज अ पर्टिक्युलर प्रोटीन्स. प्रोथ्रोम्बिन म्हणजे हा इनॅक्टिव्ह फॉर्ममध्ये आहे. प्रोथ्रोम्बिन हा इनॅक्टिव्ह फॉर्ममध्ये आहे आणि इनॅक्टिव्ह फॉर्मचं त्याला ॲक्टिव्ह फॉर्ममध्ये करतो थ्रोम्बिन. ॲक्टिव्ह फॉर्ममध्ये थ्रोम्बिन करतो, त्याच्यासाठी एन्झाईम्स लागते प्रोथ्रोम्बिनेज, हे लक्षात ठेवायचं. प्रोथ्रोम्बिनचं कन्व्हर्शन थ्रोम्बिनमध्ये करण्यासाठी प्रोथ्रोम्बिनेज एन्झाईम लागते. आता ॲक्टिवेटेड फॅक्टर एक्स म्हणजे प्रोथ्रोम्बिनेज, ठीक आहे, आहे ते त्याला. देन हे थ्रोम्बिन आता काय करेल? थ्रोम्बिन पुन्हा आता ॲक्टिव्ह झाला. ॲक्टिव्ह झाल्यानंतर जे आपल्या ब्लडमध्ये फायब्रोनोजेन्स आहे, आणखी एक फॅक्टर आहे फायब्रोनोजेन, हा इनॅक्टिव्ह आहे. फायब्रोनोजेन्स दिस आर द इनॅक्टिव्ह क्लॉटिंग फॅक्टर. मग त्याचं कन्व्हर्शन करते फायब्रिनमध्ये. कोण? थ्रोम्बिन. थ्रोम्बिन हे फायब्रिनमध्ये कन्व्हर्शन करते. फायब्रिन काय करते नंतर? फायब्रिन म्हणजे थ्रेड असते, नेटवर्क. थोडे असे फायब्रिनचे थ्रेड तयार होतात, असे धागे तयार होतात त्या फायब्रिनचे. कुठे? आपल्या जिथे जखम झालेली, आतमधून जखम झाली ते धागे तयार होतात. आणि हे धागे तयार झाल्यानंतर त्याभोवती जे सेल येणाऱ्या WBC, RBC, प्लेटलेट्स ॲक्युमुलेट होतात आणि ती जखम ही भरून जाते. आता याच्यात आणखी एक दिला होता की हे हिपेरिन, तुम्हाला आधी सांगितलं होतं. हिपेरिन काय आहे? अँटीकोॲग्युलंट, ब्लडला क्लॉट होऊ देत नाही, है ना. मग आता आपल्याला इथं ब्लड क्लॉट करायचं आहे. मग क्लॉट करायचं असले तर काय करावं लागेल? हिपेरिनची ॲक्टिव्हिटी कमी करावं लागेल. मग हिपेरिनची ॲक्टिव्हिटी कोण कमी करतो? एन्झाईम्स इनॅक्टिव्ह हिपेरिन. प्रोथ्रोम्बिनेज एन्झाईम्स काय करते? हिपेरिनला इनॅक्टिव्ह करते, कारण त्याला क्लॉटिंग करायची, ही क्लॉटिंग होऊ देत नाही, इनॅक्टिव्ह करते त्या जखमेच्या ठिकाणी. आणि नंतर तो प्रोथ्रोम्बिनचं कन्व्हर्शन थ्रोम्बिनमध्ये करतो. दोन काम करत असतो प्रोथ्रोम्बिनेज. हिपेरिनला इनॅक्टिव्ह करतो आणि इनॅक्टिव्ह प्रोथ्रोम्बिनला ॲक्टिव्ह थ्रोम्बिनमध्ये कन्वर्ट करतो. एकाला इनॅक्टिव्ह करतो, एकाला ॲक्टिव्ह करतो, दोन काम आहे त्याच्या. हे प्रोथ्रोम्बिन ॲक्टिव्ह झाले की थ्रोम्बिनमध्ये कन्वर्ट होते. थ्रोम्बिन नंतर फायब्रोनोजिनला ॲक्टिवेट करते फायब्रिनमध्ये. फायब्रिन नंतर क्लॉट करते म्हणजे एक नेटवर्क तयार करते, जाळ्या तयार करून जिथं होल आहे, जिथं जखम झाली तिथं ते जाळ्या पसरतात. त्यात RBC, WBC, प्लेटलेट अडकून बसतात. अडकले की काय तिथं क्लॉट फॉर्मेशन होते, ठीक आहे. तर क्लॉट फॉर्मेशन ऑकर्स. यामध्ये आपल्याला हे या पद्धतीने हा एक झाला. दुसरा इन्स्ट्रिक्शन पाथवे तसंच आहे. आपण इथं जे पाहिलं आपण ॲक्टिवेटेड, हे काय होईल? इंट्रिन्सिक पाथवे डॅमेज ऑफ द ब्लड व्हेसल डॅमेज झाली. ब्लड व्हेसल डॅमेज झाल्यानंतर कॅस्कॅड ऑफ क्लॉटिंग फॅक्टर सुद्धा तिथं ॲक्युमुलेट होतात, क्लॉटिंग फॅक्टर. आणि जर त्याच्यामध्ये प्रोथ्रोम्बिनेज एन्झाईम्स तिथं ॲक्टिव्ह होतो, प्रोथ्रोम्बिनेज एन्झाईम फॉर्मेशन होतो, है ना. प्रोथ्रोम्बिनेज फॉर्मेशन झाल्यानंतर तो थ्रोम्बिनचा कन्व्हर्शन थ्रोम्बिनमध्ये करतो आणि या पद्धतीने ते क्लॉटिंग इथे होत असते.